स्वागत। सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व एनएन पालीवाला ज्युनियर कॉलेज नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ। किंवा कधी रागावलो असेल परंतु तो आमचा राग नव्हता तर ती आमची एक तळमळ होती, कारण तुमच्या जीवनाला आकार देण्याची आणि तुमचं पुढील आयुष्य सुखकर होण्यासाठी आम्ही रागावलो असू किंवा काही शिक्षा केली असेल। आता 10वीचा वर्ग हा तुमच्या दृष्टीने एक तुमचा टर्निंग पॉइंट आहे। इथून पुढे खरं तुम्हाला तुमच्या शिक्षणाची दिशा मिळणार आहे आणि हे पावणे 2 वर्ष जवळजवळ तुमचा आमचा सहवास खूप कमी लाभला आहे, एकमेकांना किंवा संपर्क कमी आला, परंतु शिक्षकाला जरी पावणे 2 महिने तुम्ही शाळेत आला तरी आम्हाला तुमचा ओळख कसे आहात ते आम्हाला समजण्यासाठी पुरेसे असते। म्हणून या पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही जिद्दीने अभ्यासाकडे लक्ष द्या, जीवनात यश प्राप्त करा। माझ्या तुम्हाला सर्वांना याच शुभेच्छा असतील। यानंतर आज आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभले आहेत त्या पाहुण्यांचा परिचय मी थोडक्यात तुम्हाला करून देते। जे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत ते आपल्याच ज्युनियर कॉलेजचे श्रीजित नायर सर आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत। सरांबद्दल थोडं सांगायचं झालं तर अतिशय उत्साही विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थीच होऊन रमणारे तरुण प्राध्यापक श्रीजित नायर सर हे आहेत। आपल्या विद्यालयात ते 2015 पासून इंग्लिश कॉमर्स या वर्गासाठी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत। मागील 8 वर्षापासून ते इंग्लिश कॉमर्ससाठी OCM अकाउंट हे विषय शिकवतात, HSC बोर्डाचे एक्झामिनर म्हणून ते काम करतात, त्याच पद्धतीने इंग्लिश कॉमर्सचे विभाग प्रमुख म्हणून ते काम पाहतात। याशिवाय MCOM MBA शिवाय त्यांच्याकडे LLB म्हणजे वकील आणि DSM या पदव्या सुद्धा त्यांच्याकडे आहेत। याशिवाय तज्ज्ञ मार्गदर्शक MNR कॉलेज KEL कॉलेज कळंबोली या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून ते त्या विद्यालयाला लाभलेले आहे। आणि या शिवाय सगळ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे ते स्वतः एक गुरुहुनरी असं व्यक्तिमत्व आहे आणि याशिवाय ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि कम्युनिकेशन स्किल यासाठी कार्यशाळा सुद्धा आयोजित करतात। तर असं आपल्याला अतिशय उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व आज पाहुणे म्हणून लाभलेलं आहे। तर पुढील सूत्र मी वेदांजलीकडे। कॉलेजचे प्राध्यापक आहेत आणि यांचे आशीर्वाद तर आपल्यासोबत राहणार आहेत। तसेच आपल्या क्लास टीचर्स श्रीमती विद्या जगताप मॅडम यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतील। तसेच त्यांचं प्रेम हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, त्यांनी आपल्याला भरपूर प्रेम दिलं आहे। आजपर्यंत त्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन दिलं आहे लॉकडाऊनच्या एवढ्या कठीण परिस्थितीतही आपल्या शाळेने आणि आपल्या
शिक्षकांनी जे आपल्याला मार्गदर्शन केले याबद्दल मी त्यांचे एकदम मनापासून आभार मानतो आणि तसे त्यांचे आशीर्वाद सोबत राहावे अशी माझी इच्छा आहे आणि आपल्या शाळा भांडिया शाळा आपल्या सदैव सोबतच असते तसेच आपले जंगम सर सर्व शिक्षक आपले एकदम प्रिय आणि जवळचे आहेत आपल्या लहानपणापासून पाचवीला आपण ज्या शाळेत आलो शाळेला सुरुवातीच्या दिवसापासूनच काही शिक्षकांनी आम्हाला एकदम लढा लावला आणि काही जरा कडक शिक्षक होते चांगले होते आमच्या रोडगे टीचर गोखले टीचर तसेच शाळेतले इतर विद्यार्थी शिक्षक आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं त्यांनी आपल्या परीने जेवढे होतील तेवढे चांगले प्रयत्न आम्हाला संस्कार काढवायचेही प्रयत्न केले त्यांनी आम्हाला चांगले प्रगतीच्या मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो एवढं बोलतो बस थांबव आदरणीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग आणि ते बसलेले माझे बालमित्र मी प्रियंका नानाकर आज मी माझे काही मनोगत व्यक्त करत आहे सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही नुसता निरोप दिल्याने नाते दुरत नाही जेथे आपण सर्वजण पहिल्यांदा शाळेत गेलो होतो त्यावेळी आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही आपले कंठ राखून आले याला कारण देखील शाळेत आहे शाळेत आपल्या खूप आठवणी साठवून ठेवल्या आहेत आज खरंच शाळा सोडताना मनाला दुःख होत जे शब्दात व्यक्त केले जाऊ शकत नाही येथे आपण स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आपण एवढे काही शिकू एवढे काही गमती जमती करायला मिळते शाळा हे घरासारखं नवीन घरट मिळालं एक नवीन नातं जोडून जिथे आपल्याला दोस्ती करायला शिकलो जिथे आपल्याला शिक्षणाबरोबर जीवन कसं जगायचं याचंही ज्ञान मिळालं जिथे आम्हाला आनंद मिळाला या सर्व गोष्टी सोबत घेऊन जाऊ शकत नाही पण त्या आठवणी मात्र सोबत राहतात खरंच किती छान झालं असतं की जर आपल्याला शालेय जीवन पुन्हा अनुभवता आले असते आम्हाला सर्वोत्तम शाळा आणि शिक्षण लाभले आम्हाला तिमिरातून त्याच्याकडे नेल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते एवढे बोलून जसं तिने मनोगत व्यक्त केलं आहे क्षणासाठी प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले असं मला दिसलं आहे सन्माननीय व्यासपीठ शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो आज आपला हा निरोप समारंभ म्हणजे शुभेच्छा समारंभ आहे आणि या समारंभासाठी आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत आणि सर्वांना सगळ्यांच्या मध्ये खूप उत्साह आहे सगळे छान रंगीबेरंगी कपडे घालून छान नटून नटून आलेले आहेत म्हणजे खूप उत्साह आहे तुम्हाला पण आता पण हा परीक्षेसाठी किंवा आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला 15 मार्चपासून आपली परीक्षा सुरू होते आणि त्या परीक्षेसाठी मी इथे तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुम्ही छान पेपर लिहायचे आहेत किंवा आपल्याला आत्ताच मार्गदर्शन शिबिर झालेलं आहे आणि त्या मार्गदर्शन शिबिरामध्ये सर्व विषयांचं तुम्हाला सर्व शिक्षकांनी अतिशय छान आणि उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला पेपर कसे लिहायचे किंवा आपलं यश कसं मिळवायचं चांगले मार्क्स कसे मिळवायचे हे आपल्याला आता लक्षात घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपण आत्ता आपल्यामध्ये चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करून किंवा शांत किंवा झोप व्यायाम आणि आहार या तीन गोष्टींचं पालन करून आपलं आरोग्य जपायचं आहे आणि त्याचबरोबर छान उत्तम असे पेपर घेऊन शाळेची प्रगती त्याचबरोबर आपलं यश चांगल्या प्रकारे संवर्धन करायचं आहे आणि मी सर्वांना पुढील वाटचालीसाठी किंवा परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे मनोगत मी जंगम सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त काय म्हणते आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांनो आज आपण खरं तर इथे शुभेच्छा घेण्यासाठी आलेलो आहोत आम्ही तुम्हाला चांगल्या अशा मनापासून भरभरून शुभेच्छा देतो की येणारे SSC बोर्डची परीक्षा आपल्याला
सहजगत्या सगळ्यांना पुढे मार्गस्थानी घेऊन जाईल आणि एवढंच नाही तर भविष्यात चांगलं यश संपादन करेल या माझा अतिशय चांगला उत्साह आहे. माझा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहे. आपण जर पाहिलं तर लक्षात येईल या ठिकाणी पाट्यामध्ये तुम्ही आल्यानंतर इयत्ता सहावीला मला तुम्ही ज्या वर्षी की तुम्ही आलात त्यावर्षी पहिल्यांदाच पहिली बॅच तुमची छोटी मला मिळाली आणि आजतागत तुम्हाला मी इतकी वर्ष पाहतोय. भरपूर बदल तुमच्या जीवनात झालेले आहेत आत्ताच आणि भविष्यात तुम्ही चांगली भरारी घ्या. तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द सनग्लासेस घालून वर्गात बसलेले विद्यार्थी सनग्लासेस फक्त आपण बाहेर घालतो वर्गात नाही. ओके चल फर्स्ट ऑफ ऑल माझा कम्युनिकेशन थोडाफार मराठी थोडा हिंदी थोडा इंग्लिश चालेल ना सेमी इंग्लिश असल्यामुळे 50% सिलेबस मराठी आणि 50% इंग्लिश असं आपण चालू शकतो गव्हर्नमेंटची परवानगी. फर्स्ट ऑफ ऑल आय एम व्हेरी मच थँकफुल टू माय प्रिन्सिपल माळे सर, व्हाईस प्रिन्सिपल तिरमळे सर, व्हाईस प्रिन्सिपल ज्युनियर कॉलेज देवतकर सर, क्लास टीचर जगताप मॅडम अँड पाटील मॅडम फॉर वेलकमिंग मी टू दिस व्हेरी ग्रेट इव्हेंट. आज तुम लोग सब लोग बहुत एकदम ड्रेसिंग एकदम सॉलिड ट्रैक में क्लासरूम में आके बैठे हो देखिए बहुत अच्छा लग रहा है. नहीं इट्स अ वेरी इंपॉर्टेंट डे फॉर यू आई वुड टेल यू 15 ईयर्स ऑफ एजुकेशन एंड यू आर कंप्लीटिंग योर 10th ईयर टुडे. ओनली 5 ईयर्स आर रिमेनिंग यू आर कंप्लीटिंग योर 10th ईयर टुडे. इट्स एन एनिवर्सरी यू शुड सेलिब्रेट. ओके सो व्हेन यू आर रीचिंग एट दिस पॉइंट ये पॉइंट पे आके आप खड़े हो आज आप सेलिब्रेट करना चाहिए. बट एक चीज भूलो मत कि 10 साल की मेहनत अभी 2 महीने में निकालनी. अगर आप ये 2 महीने या आने वाले 10 दिन में इफ यू नॉट पुटिंग योर एफर्ट्स यू आर लूजिंग योर 10 इयर्स स्ट्रेट अवे. यू शुड नॉट लूज योर 10 इयर्स. टुडे वी आर इन्वाइटेड हियर सो दैट वी डोंट क्रिएट अ रश. कोविड प्रोटोकॉल शुड बी मेंटेन. अगर बाहर में रहेगा बाकी लोग नहीं आएंगे हम उन्होंने क्लासरूम में इवेंट अरेंज किया. बट आई शुड से यू देयर इज वन थिंग यू शुड नो दैट यू शुड एक्सप्लोर द वर्ल्ड. आप दुनिया देखो आप सिर्फ इंस्टाग्राम में मत रुको इंस्टाग्राम से दुनिया मत देखो. नहीं नहीं आई एम टेलिंग यू द ट्रूथ. डोंट सी द वर्ल्ड विद इंस्टाग्राम. डोंट सी द वर्ल्ड बाय यूट्यूब. यू गो अराउंड टेक अ बैग. मुंबई में घूमना बहुत सस्ता है. यू गो अराउंड सी द वर्ल्ड अंडरस्टैंड पीपल कम बैक टू क्लासरूम एंड टॉक टू मी. व्हाट यू हैव सीन नथिंग. यू हैव सीन नथिंग. टुडे हु इज पेइंग योर फीस. Parents are paying your fees. There are 30% students in our college, junior college, who are working and paying their fees. They don't have their parents. It is a great task. You are only 15 years of age. I am double of your age. I have more experience than you. I can give you so many examples today so that you can see out through. What do you mean by out through? You can see above. Jo koi nahi dekh sakta uske aage bhi aap dekh sakte ho. Out through. It is very important for you to understand you are no small kids anymore. Chote bachche nahi ho. You are matured enough. You should understand what are your responsibilities. Today is a great day. As madam said, today we are not giving you farewell. Today we are giving you only wishes. But I should say that today you should give them farewell. Because for every new beginning, there is an end. For every new beginning, there is an end. Ek chiz agar khatam nahi hoga, to dusra chalu nahi hoga. There is nothing continuous. One thing should end, then only other thing will start. After 10th standard, you will be starting your new life. You will be selecting some streams. Science, commerce, arts. Some people will go to ITI, some people will go to technical. Anything you choose. But don't stop education. Don't stop educating yourself. You should study very hard. You should earn self-respect. And you should go ahead. अँड व्हेरी इम्पॉर्टंट थिंग जो मेरे को बोलना आहे जे मला सांगायचं पण आहे. नॉर्मली होतो गावीच्या विद्यार्थ्यांना आपण वर्गात बोलतो पण रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही सर्व गायब होतो. ॲडमिशनच्या वेळी आम्हाला शोधावं लागतं. नगर सातारा लातूर वगैरे फोन करतात आम्ही. अरे बाबा तू आहेस कुठे तुझं ॲडमिशन नाही झालं. बघा आम्हाला काही गरज नाही आहे पण तुमचं शिक्षण थांबायला नको म्हणून आपण ही एफर्ट्स घेतो. लास्ट इयर आय रिमेंबर जगताप मॅडम पाटील सर बोलतोय. We were taking all the data, we were calling
पाटील मॅडम वॉज देअर, वी आर कॉलिंग एव्हरीबडी, सम पीपल इज अ नेटिव्ह, आम्हाला ऍडमिशन नको, नंतर ते येतात आम्हाला ऍडमिशन द्या, तेव्हा कुठून देऊ? सीट शुड ऑल्सो बी देअर. सो आय शुड मेक अ रिक्वेस्ट अँड ऑर्डर फर्स्ट ऑफ ऑल की ये कॉलेज मे ऍडमिशन सबसे पहिले आपको ही दिया जाएगा. द फर्स्ट प्रायोरिटी इज द स्टुडंट फ्रॉम के भाटिया कुंडली, मराठी मीडियम, सेमी अँड इंग्लिश मीडियम, यू आर अवर फर्स्ट प्रायोरिटी. After giving admission to you, then only we will prefer other students. So it is your responsibility, after your results, you should come to us and get the form filled back. After giving you go to other colleges, they charge you 300, 400 rupees for the admission process only. Aapne pas sab pukat hai na, baar jake kya karna? Aapke school hai? Paanchvi se aap idhar hi ho, paanchvi ki, aapko junior college se iske andar hi ho. Santa Sai Baba. बराबर है ना, आपका स्कूल है, आपसे कौन क्या लेने वाला है? सब सर्विसेज आपको प्रोवाइड की गई है, फिर भी आप लोग आते नहीं हो, ये हमारे लिए बहुत दुखद बात है. हम हर साल बच्चों को बोलते हैं, हम ये साल चर्चा पॉइंट में डायरेक्ट बीस लेने वाला हूँ और डायरेक्ट कॉलिंग चालू करो, जो नहीं आया उसको घर से किटना, पढ़ाई रुकने दूंगा नहीं. आप साइंस लो, कॉमर्स लो, आर्ट्स लो, पढ़ाई रुकने दूंगा नहीं. Education is the most important gift you can ever receive. You know how many percentage of students are educated in India? Anyone knows? How many percentage of students, the children are educated in India? Only 35% girls go to school. Out of 100, if I am taking an example, Shambhar Muli, pure India mein 100 girls are there. Usme se sirf 35 ladkiyan school jaati hain. Aap log 35 mein ho. You are lucky ones. बाकी लोग किधर है? ट्रेन में पांगड़ी बेच रहे हैं, रस्ते पे बाजी बेच रही है, कोई भीख मांग रहा है, कोई किडनैप हो चुका है. क्यों? Because they are not educated. They have not got to the base of education. If you are educated, you will never go in that way. You will make yourself employed. See, it is not the education. Why you are taking education? आप क्यों पढ़ाई कर रहे हो? नौकरी लेने के लिए पढ़ाई कर रहे हो? ये गलत सोच है. नौकरी करने के लिए कोई पढ़ाई नहीं करता, पढ़ाई हम स्वयं प्राप्त करते हैं. तो अभी देखिए कि खेड़ा मध्ये तो आपले सर्व खूप स्पर्धा आहे, आपल्या वर्गाने कधी पहिला नंबर काढावा अशी सर्व शिक्षकांकडून अपेक्षा आहे, पण कधी ते दुःखी आहे तर कधी आपण कधी त्यांना यश मिळते तर कधी आपल्याला, अशी आपली स्पर्धा आयुष्यापर्यंत हवीपर्यंत चालूच आहे. आणि आता देखील सरांनी हे सांगितले आहे की आपल्याला दहावीला त्या वर्गाची स्पर्धा करायची व आपण दहावीच्या स्पर्धेत सर्वात जास्त टक्के पाडून आपल्याला शाळेचं नाव उंच करायचं वाढवायचंय, ध्रुव ताऱ्यासारखं आपल्याला चमकायचंय. म्हणून शिक्षकांनी आपल्याला खूप मेहनत केली, त्यांनी खूप शिकवले आपल्याला, ऑनलाईन अभ्यासामध्ये देखील खूप उत्तम शिकवण आपल्याला सर्वांना असं तयार केले परीक्षेसाठी. हो, कोरोनामुळे अभ्यास झाला नाही बऱ्याच विद्यार्थ्यांना, म्हणून शासनाने आपल्याला अर्धातच काढून दिलाय, 20% अभ्यास आपण कमी केलाय, तरी पण आपण पण अभ्यास केला पाहिजे. आता उरले 15 दिवस, आपल्या सगळ्यांना अभ्यास करून जास्त मार्ग काढायचे व अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या शाळेचं नाव सिज्वल करायचे. आपल्या शाळेला आपली पण खूप आठवण आहे जुन्या, कधी भांडणं व्हायचे एकमेकांसोबत तर कधी हसायचं आपण, कधी टीचर शिकवत असताना गप्पा मारायचं तर कधी लक्ष द्यायचं, कधी मार खाल्ला कोणी तर कधी रडायचे कोणी, कधी हसायचे तर खूप अशा आठवणी येत आपल्या. निरोप म्हणजे निरोप नसतो, ती असते तुमच्या माझ्या आठवणींची साठवण, आठवणीची साठवण असते निरोप. आयुष्याची जय वाटचाली येईल ना ती तुमची आठवण. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. त्यानंतर अपूर्व आहे त्यानंतर तुमची मॉनिटर अपूर्वा शेळके आपले बरोबर व्यक्त करते वर्षभरात आणि आतापासून आलेले तिथे तिला आलेले जे अनुभव ती कथन करते. आता आपला निरोप समारंभ प्रमुख पाहुणे जंगम सर तसेच आपले वर्ग शिक्षक एस एम पाटील सर आपल्या सगळ्या आठवणी आपल्या सगळ्यांना त्या आठवणी आठवण करून देत आहेत आणि आपल्याला सांगतात की तुम्ही पुढे जा, चांगले मार्क पाडा, काहीतरी व्हा, आमचं नाव मुक्त कराय, आमची हीच इच्छा आहे. आपण सुद्धा त्यांचं थोडं तरी मला घेतलं पाहिजे. आपण कोरोनाच्या आधी आपण तुमच्या घरात जाऊ, आपण दोन आधी आठवीला होतो, आठवीची परीक्षा न देता आपण नोकरी केली, नोकरीची परीक्षा न देता आपण दहावी केली, दहावी तर 2 वर्ष कोरोनात दिली, त्याच्यानंतर दहावीत आपल्याला आपलंच आपल्याला नाही माहीत का आपल्याला काय येतं.
आहे घेण्याचा, पण आपण ऑनलाईन अभ्यास करू ते कोण? मी खरं रियालिटी सांगते, इथे बसलेला आहे की 50% पण पोरं असतील का ते ऑनलाईन अभ्यास करत असतील. मी पण त्यातले, मी पण त्यात फक्त थोडा वेळ घ्यायची अभ्यास त्याच्यानंतर नाही. नंतर आपण करोनाचा करोना लस निघाली नंतर आपल्या शाळा सुरू झाल्या तेव्हा वर्गात आलो तेव्हा आपली फर्स्ट युनिट टेस्ट फर्स्ट सेमिस्टर टी एम अशी असते की आपली ती घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इतके शांती मार्क भेटले की आपण पण हसला, आपल्या आई वडिलांना सुद्धा आणलं नाही, त्याच्यावर शिक्षकांनी लक्ष दिलं, आपल्याला माहिती शिकवायला पाहिजे म्हणून ते जीव करून शिकवत होते. त्यांना त्यांनी आपल्याला आपलं बेस्ट शिकवलं. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना पास होण्यापूर्वी मार्क तरी पडले पाहिजे, पण त्यांची मनापासून इच्छा आहे की त्यांनी आपल्या वर्गातून आपल्या मुलांचे नंबर निघावं, ते आपण प्रयत्न केले पाहिजे. तसेच आपल्या राहिल्या आठवणी, आपण पाचवीपासून एकाच वर्गात शिक्षक त्यांना आज आपल्या वर्गातर्फे जंगम सरांना वर्गातर्फे पुष्प आणि एक छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत करतो. आदरणीय व्यासपीठ आणि माझे सहकारी मित्र एस एम पाटील सर आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो आणि आजचे हा प्रमुख पाहुणे आमच्या कविता गुजर मॅडम आहेत, कॉलेजवरती आपल्याकडेच आहेत. आणि मॅडमची पहिली खास ओळख सांगतो तुम्हाला, मॅडमचे बाबा जे आहेत ते माझे क्लासमेट माझे वर्गमित्र आहेत आणि उत्कृष्ट मॅडम शिकवतात. ते तुम्हाला अनुभव पुढल्या वर्षी नक्की मिळेल. तुम्ही 11वीला असणार आहात, आपल्याच शाळेत ॲडमिशन घ्या, आपल्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या. उत्कृष्ट शिक्षक इथं शिकवण्यासाठी लाभलेले आहेत, त्यापैकी आपल्या गुजर मॅडम आहेत. ओके, आणि आता आपण पाहूया की बरेच वर्ष 5 वर्षापर्यंत आपल्या शाळेत तुम्ही येऊन काही शिक्षक घेतलं, काही 8वीला आले आपल्याकडे. तुमचं आणि आमच्यापर्यंत लागलेला एकमेकांचा लढा हा आजही हसवतो आहे, आपल्याला सगळ्यांना जाणवतो आहे. 10वीची ज्या परीक्षा आता तुम्ही देणार आहात, परीक्षा दिल्यानंतर उंच भरारी घेणार आहात, अगदी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहात, चांगल्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस असाल तर माझा मुलगा किंवा माझी मुलगी ज्या ठिकाणी उच्च स्तरावर दिसेल तर आमची क्वालिटी झालेली असेल. कारण तुम्ही या ठिकाणी शिकत असताना आम्ही इतकं तुमच्यासाठी जीव लावला गेला किंवा तुम्ही भरपूर जीव लावला, आईबाबांनी तुम्हालाही मार्गदर्शन केलं आणि इथे येऊन तुम्ही आज शिक्षण चांगलं घेतलेलं आहात. पुढे 10वीचं आपल्याला SSC बोर्ड निश्चित चांगली साथ देईल, तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहातच आणि यशही अतिशय चांगलं आपल्याला लाभेल. तरी पुढील 22 आयुष्यासाठी किंवा कॉलेजसाठी चांगला मी माझ्याकडून भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.